Daddy and Mommy. Today I'm going to solve my jigsaw puzzle. जिक्सॉ कुठले? Hey. अच्छा, कर काय करायचं. Now first I'm going to take this puzzle. Then I'm going to finish this puzzle and this puzzle. Yes. एवढ्या होतील का? Oh. Carrots. More. Mommy, look. I got my ring. I put in bag. अरे हरवली होती नाही तुझी? Oh. कुठे होती? In the bag. ठीक आहे, चालेल. Matching, matching. कर आता सॉल्व. ठीक आहे.
झालं. झालं. नाव कॅन यू रीड? कॅन यू रीड? Now I'm going to do this. नाही आधी हे रीड कर. मम्मी त्याचं ना ते तू बेबी होती तेव्हाचे पझल्स आहेत बेटा. आधी हे रीड कर एकदा. SAW saw. TOY tie. SIT sit. BAG tag. LEGA. HOT hot. JU go. JUG jug. NET net. C KID teeth. Just like Ira. FAN fan. That's just like this. Oh yes. You like it? CAN cat. OWL owl. DN like DEN den. Lovely. Here's a lovely den. Lovely, lovely den. La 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 la. TOE to. That. BUG bug. SEE sand. C FLY fly. FOX fox. Fox. HAT hat. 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 आता बाकीचे सगळे इथे ठेव. ठेव ठेव ठेव. थांब आता 1 मिनिट. पिक ऑफ करू नको. लेट मी स्पीक. ठेव बस. जर कुणाची मुलं टॉडलर किंवा दीड 2च्या एजमध्ये असतील तर त्यांनी स्टार्टिंगला म्हणजे सुरुवातीला जेव्हा जिक्सॉ इंट्रोड्यूस करतात तेव्हा ही अशी पझल आणायची. ह्याला वुडन पझल म्हणतात. कुठली जिक्सॉ वुडन पझल. कुठल्या पण टॉय शॉपमध्ये मिळू शकेल हे. म्हणजे इरा जेव्हा 1.5-2 वर्षाची होती तेव्हा मी ह्या घेऊन आलेली आहे. तर होतं काय ना जिक्सॉ म्हणजे ह्याचं काय आहे हे वुडन आहे. ठीक आहे. तर हे जेव्हा त्या एजमध्ये मुलं असतात तेव्हा त्यांना हे फाडायचंच पडलेलं असतं. आणि ह्या वुडन पझल्सचं काय आहे ना की ते किती पण फाडा हे काय फाटणार नाही आहे. आणि जर त्याच जागी कागदाचे आणले तर ते फाडून टाकणार. आणि सुरुवातीला तर काय करतात मुलं की
ते जेव्हा मी इराला देत होते तेव्हा ते असेच पडलेले असायचे. ते खूप ट्राय केलं हे फाडण्याचं, खूप ट्राय केलं, बट तिला काय फाटलं नाही. मग स्टार्टिंगला तर तिला कळलंच नाही ह्यात करायचं काय. मग हळूहळू पण ते ठेवायचं त्यांच्यासमोर. हळूहळू काय होतं ना, ते यूज टू होऊन जातात आणि ते त्यांचंच लॉजिक लावतात किंवा विचार करतात की नक्की ह्यात काय करायचं. मग सुरुवातीला इराने काय केलं होतं की असे मी तिच्या समोर ठेवायची. मग तिला हे लक्षात आलं की अच्छा हे आणि हे सेम आहे. मग ती हे याच्यावर अशी लावत होती. मग तिला ते कळायला लागलं की अच्छा हे आपल्याला पझल आहे, हे सॉल्व्ह करायचे. आणि असं करूनच मग ते डेव्हलप होतं ते लॉजिक आणि मग ते स्टार्ट करतात. फर्स्ट तर हे असे 9 पीसेसवाले आणायचे ज्याच्यात की हे मोठे मोठे असतात पीसेस, त्यामुळे ते थोडं सोपं जातं आणि मग नंतर ते यूज टू होतात. आणि मग ही जेव्हा आणली डायनासोरस तर तेव्हा ते असे पीसेस होते, एवढ्या साईजचे होते. नाही, छोटासा. हां, ते छोटे छोटे पीसेस होते. आणि मग ते ऑटोमॅटिक आता इरा खूप छान जिक्सॉ पझल सॉल्व्ह करते. हो ना इरा? हो. ठीक आहे, आता करू शकतेस तू. एवढंच होतं मला थांबलाय. घे. जागाच नाही. आता हे काढ ना तू, याची काय गरज आहे आता? नाही तर मी असं शिफ्ट होते. ठीक आहे, हो. Thank you for watching my video. Subscribe for my channel. Bye.